या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे कणकवलीत दाखल झाले। ओम गणेश निवासस्थान गाठून खासदार नारायण राणेंना यांनी शुभेच्छा दिल्या। वैभववाडी आचरणे येथील गोळीबार प्रकरणाला नवं वळण मिळालं असून गावातील एका शाळेच्या परिसरात एक परवानाधारक बंदूक आढळून आली। ही बंदूक गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या कृष्णा सुरेश कातकर यांच्या वडिलांच्या नावावर असल्याची माहिती समोर आली आहे। त्यामुळे या प्रकरणात अनेक संशय निर्माण झाले। एलईडी मासेमारी आणि डिझेलच्या वाढत्या दराविरोधात ठाकरे शिवसेनेनं मत्स्य विभागावर मोर्चा काढला। माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या मोर्चात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडलंय। कुडाळवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकी गाडीच्या चालकाचा ताबा सुटल्यानं अपघात झाला। रस्त्यात कुत्रा आडवा आल्यानं गाडीची धडक दुभाजकाला बसून गाडी पलीकडच्या मार्गावर येऊन कोसळली। या अपघातात चालकासह गाडीतील प्रवासी बालबाल बचावले। एलईडी मासेमारी विरोधात मत्स्य विभागाच्या कार्यालयावर ठाकरे शिवसेनेनं मोर्चा काढला। या मोर्चानंतर आंदोलकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला। यावेळी मत्स्य अधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलं। गेळे इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आणि गेळे येथील शेतकऱ्यांना कबुलातदार गावकर जमिनी वाटप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं। आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी धोडमिसे यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांना सातबारा वितरित करण्यात आले। तेरवणमेढे येथील उन्नेई बंधाऱ्यात एका 35 वर्षीय युवकानं आत्महत्या केली। पिकुळे येथील दत्तप्रसाद सुभाष गवस असं त्या युवकाचं नाव असून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय। महाराष्ट्र शासन कांदळवन विभाग, दक्षिण कोकण वनपरिक्षेत्र कांदळवन मालवण यांच्या विद्यमानं वेंगुर्ला वायंगणी बीच येथे सकाळी कासव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं। या महोत्सवात 1000 ऑलिव्ह रिडले कासवांच्या पिल्लांना समुद्रात सोडण्यात आलं। खासदार नारायण राणेंचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी सणच असतो। आमच्या कुटुंबासोबतच कार्यकर्ते देखील हा वाढदिवस साजरा करतात। हे आमच्यासाठी केवळ प्रोत्साहन नसून एक मोठी जबाबदारी आहे, असं प्रतिपादन आमदार निलेश राणे यांनी कुडाळातील आंतरराज्य कॅरम आणि बुद्धिबळ स्पर्धेच्या उद्घाटनावेळी केलं। खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी आरवली सोनसुरी येथील युवा वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी अर्धकृती वाळूशिल्प साकारलंय। खासदार नारायण राणे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळ्यासाठी सीएम देवेंद्र फडणवीस यांचं निम्म मंत्रिमंडळ सिंधुदुर्गात दाखल झालं। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची खास उपस्थिती आहे। चिपी विमानतळावर पालकमंत्री नितेश राणेंनी त्यांचं स्वागत केलं। कुडाळ इथं 2 अज्ञात चोरट्यांकडून मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न झाला, परंतु महिलेनं प्रसंगवधान राखत आरडाओरड केल्यानं चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही। कुडाळ येथील रत्नमाला रवी राऊळ यांच्यासोबत हा प्रकार घडलाय। नुकत्याच पार पडलेल्या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघाचे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार सुनील नारकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय। त्यांच्यासोबत भुईबावडा परिसरातील ठाकरे शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते देखील प्रवेश केलाय। कुडाळ तालुक्यातील झराब ग्रामपंचायतीच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे। सरपंच दक्षता मेस्त्री यांच्या विरोधात सदस्यांनी मांडलेला अविश्वास ठराव झालेल्या विशेष बैठकीत मंजूर करण्यात आलाय। तब्बल 8 सदस्यांनी सरपंचांविरुद्ध भूमिका घेतल्यानं राजकीय वर्तुळात ही चर्चेची बाब ठरली आहे। खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले असता शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी त्यांची भेट घेतली। यावेळी खासदार शिंदे यांचे संजू परब यांनी शिवसेना पक्षाकडून स्वागत केलं। खासदार शिंदे यांनी जिल्ह्यातील संघटनात्मक कामाची माहिती त्यांच्याकडून जाणून घेत शुभेच्छा दिल्या। कणकवली शहरातील काही भागातील पाणी पुरवठा बंद राहणार आहे। शिवशक्तीनगर येथील पाणी पुरवठा मुख्य जलवाहिनी लिकेज झाल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय। श्री साईबाबा वास्तव्य धाम पंचम देवस्थान भवानी चौक इथं साईबाबा मंदिराचा 16वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला। या निमित्तानं विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। खासदार नारायण राणे यांचा 75वा वाढदिवसानिमित्त कुणकेश्वर मंदिरामध्ये महारुद्रचं आयोजन करण्यात आलं होतं। राणे प्रेमींनी हा उपक्रम राबवलाय। गोव्यात डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे 4 मेला भव्य दिव्य राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आलंय। यावेळी दिग्गज मान्यवरांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती राज्य संघटक सीताराम गावडे यांनी दिली। रत्नागिरी टपाल विभागामार्फत रत्नागिरी राजापुरातील 40 बागायतदारांकडून
आतापर्यंत 500 डझन रत्नागिरी हापूस आंबा थेट ग्राहकांपर्यंत पोहोचलाय। अजून साधारण 1500 डझन आंबा सांगली, कोल्हापूर, कराड, मुंबई, पुणे नजीकच्या ठिकाणी सुरक्षितपणे वितरित करण्याची योजना आहे। चिपळूणमधील काविळतळी परिसरातून एका 19 वर्षीय तरुणाचं भरदिवसा चारचाकी गाडीतून अपहरण करण्यात आल्याची घटना घडली। पैशांच्या व्यवहारातून उद्भवलेल्या वादाचं पर्यावसन थेट अपहरणात झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय। अपहरण झालेल्या तरुणाचं नाव शुभम प्रकाश पवार असं आहे। रत्नागिरी किनारपट्टीवर सुरू असलेल्या बेकायदेशीर एलईडी मासेमारीवर सहाय्यक मत्स्य व्यवसाय विभागाची धडक कारवाई सुरू आहे। रात्री उशिरा मिरकरवाडा बंदरासमोर एलईडी दिव्यांच्या प्रकाशात मासेमारी करणाऱ्या हलीमा मरियम नावाच्या नौकेला मत्स्य व्यवसाय विभागाच्या गस्ती पथकानं थरारक पाठलाग करून पकडलं। मंडणगड तालुक्यातील गावामध्ये पाखाडीवरून गाडी नेऊ न दिल्याचा राग मनात धरून एका कुटुंबावर घरात घुसून लोखंडी पाईप आणि लाकडी दांडक्यानं जीवघेणा हल्ला झाला। या हल्ल्यात भाऊ बहीण गंभीर जखमी झाले असून पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय। उन्हाळी सुट्ट्यांमुळे वाढलेल्या प्रवासी गर्दीच्या पार्श्वभूमीवर राज्य परिवहन महामंडळानं बसच्या भाड्यात 10% वाढ करण्याचा निर्णय घेतलाय। ही दरवाढ 15 एप्रिल 2026 ते 15 जून 2026 या कालावधीत साध्या आणि जलद बस सेवेवर लागू करण्यात आली आहे। भोंदू अशोक खरातच्या कारनाम्यांचा पर्दाफाश होत असतानाच आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आलाय। सिन्नर ठाण्यात खरात आणि त्याची पत्नी कल्पना खरात यांच्या विरोधात फसवणुकीचा 14वा गुन्हा दाखल करण्यात आलाय।